तारा तू गेलीस आणि दुधावर साय कधी धरलीच नाही ग. सगळं दूध आता फाटलंय, नासलंय, त्याचा चोथा उरलाय, चोथा. दुधावर साय असते ती आईच्या मायाची. लहानात लहान, गरीबात गरीब, दारिद्र्यात दरिद्री माणसाच्या वाट्याला ही आईच्या मायेची साय येते हो. पण ही वाट माझ्या आयुष्यात कधी आलीच नाही. सगळ्या वाटा बैरान वाळवंटाच्या, त्या तुडवीत मी देवघरात कसा पोचणार? मी पोचलोय नरकात, एका जिवंतपणीच्या नरकात. इथे जीव कासा विसरतो माझा. माझा प्राण घुटमळतो. प्राण जाण्यापूर्वी मला एक आई पाहायची आहे हो. कशी असते हो आई? मला दाखवता तुमची आई? पण नको, मला नका दाखव तुमची आई. तुमच्या प्रेमळ आईला माझी कम नशिबी दृष्ट लागेल आणि तिच्या मायेचाही दगड होईल हो, दगड होईल. आईचं वर्णन केलंय तुकोबांनी, गर्भाचे आवडी, मातेचा डोहळा, तिथे जिव्हाळा, तिथे बिंबे. पण मी जिच्या पोटी जन्माला आलो होतो ती आई नव्हती, ती होती एक बाई, एक चौचाल बाई. तिचा डोळा गर्भाची आवडी नव्हता, होता तिची याराची आवडी. शेवटी गेलीस ना मला सोडून एका मवाल्याला. शेवटी गेलीस ना सोडून मला एका मवाल्याला विकून गेलीस ना. ही बाईची जात, तिचे सापाचे दात, तिच्या डोळ्यात आमिष पण काळजात विष. तिची नागमोडी चाल पाहून जाय पण दिवाल. सोडा राव सोडा, तिचा नादच सोडा. जरा वाटेल हुरहुर, मन करेल कुरबूर, आवडना दाटेल गळ्यात, पाणी येईल डोळ्यात. पण जाऊ नका फुलून, वेळ जाईल टळून आणि खाक वाट होईल. तुमची होईल राख, पण ती मारणार नाही. हा कशीही मारेल, साली ही बाईची जातच नाही करायला पाहिजे.